हे संध्याकाळचा नाश्ता बघा आमच्याकडे आज काय आहे तर हे 3 प्लेट उपमा आणि 4 चहा वरती पाहिजे होती. एक पेला अजून पाहिजे. एक पाहिजे अजून एक ग्लास. वहिनी अजून एक पेला 3 दिले. हे चहा 3 दिले का 4 दिलेत? 4 ना, एक कमी दिलाय ना. आजची मॅनपॉवर 1 2 3 आणि 4. कधी कधी मॅनपॉवर असं कधी कधी कमी पडते. बरोबर आहे. काय काय आला आला पप्पू आला. काय आणले? नारळ आणले परत. किती नारळ लागतात आहे बापरे. बाकी हे जरा बटाट्याची पिशवी आहे. मिक्स मध्ये नारळ आणले. हां 20 वाले पण आणले आणि 25 वाले पण आणले. हां म्हणजे ती लास्ट टाइम जी गोणी आणली होती ना ती संपली. म्हणजे ही आणली त्यातले फक्त 4च उरले होते ना. होय 4 आहेत. आता रात्रीचा मेन्यू काय आहे? आज मेनू वांग्याचं भरीत. तिकडे वांग्याचं भरीत, इकडे चपाती, मटर बटाटा, वांग्याचं भरीत आणि कांद्याच्या पातीची भाजी. हा 3 भाज्या झाल्या. स्पेशल भाजी आहे. आणि भजी आहे का आलूवडी आहे? भजी आहे. कांद्याची भजी आणि वरण भात चपाती आमरस सॅलड लोणचा. हे काय बनवलंय? मटर पनीर. मटण टाकलंय. काय टिप देते मला सांग. चांगले ताट होतात मग. ताट कसे होतात? नाही जरा पीठ कसा टाईट मळला पाहिजे ना. चांगला मलून घेतला पाहिजे. आणि मग चपाती कशी होतात? चांगले होतात. म्हणजे मोठा तिने मोठा गोळा करत होती ना, तर तिला तू 2 करायला लावली. आता हे आपण काय करूया मम्मी माहितीये का? आपण हे इकडे फोल्डिंग टेबल घेऊया का? नको अडचण फिरायला नाही होत. फोल्डिंग म्हणजे फोल्ड करायचं पाहिजे तेव्हा ताटं लावायला वरती. नको तिथे लावायचं. टोपा कुठे ठेवणार? अडचण नको ना. नको फिरायला. ठीक आहे. म्हणजे मी कसं विचारतो, जे काम करतं त्यांनाच विचारायला हवं ना व्यवस्थित. ते सांगू शकतात की हवं की नाही. तर मी आणायचो टेबल आणि अडचण व्हायची. तुम्हाला मी आजची बेस्ट थाली दाखवतो बघा. 1 2 3 4 5 हे सिल्वरवाल्यांचे 4 आणि त्यांच्या एक ड्रायव्हरसाठी 1. तर 4 5 थाली टोटल. आणि आज थालीमध्ये भाज्या जास्त आहेत बघा. वांग्याचं भरीत, वाटाण्याची ग्रेव्ही भाजी, हिरव्या वाटाण्याची, बटाट्याची भाजी आणि पालेभाजी. म्हणजे आम्हाला जमलं तर आम्ही असंही देऊ शकतो जेव्हा क्वांटिटी जास्त असेल. कारण सिल्वरचे 5 आणि गोल्डनचे 4 तर टोटल 9 वेज थाली आहे. त्यामध्ये आमरस, चपाती, सॅलड, लोणचा आणि भजीसुद्धा आहे बघा. भजी आणि भात. भाज्या फक्त आज 3च्या जागी 4 केले बघा. कधी 2 कधी 3 कधी 4 जसं अवेलेबल होईल. जसे माणसं रेडी करायला असेल तसं आम्ही रेडी करू बघा. एवढे सर्व वेज थाली आपली रेडी आहेत. ओके. ताट नंबर 3 2 आणि 1 तिन्ही ताट आपले गेलेले आहेत. आणि मम्मी तू काय करते इकडे? बसले. चपाती करायची आहेत ना. ओके बस. तिकडे आता परत आपले 4 वेज थाली. 5 पहिले 5 गेले ना थाल्या. आता परत आपले 4 वेज थाली रेडी होत होते. ते सर्व भाज्या. हो कांद्याची पात द्यायची आहे. भाज्या तेच वांग्याची भाजी, वाटाण्याची भाजी, कांद्याची पात भाजी आणि बटाट्याची भाजी. आणि वरण भात, सॅलेड, लोणचा, पापड आणि काय चपात्या. हे काय खाते तू? आमरस. जेवलीस तू? नाही जेवायला नको, मी चपाती खाल्ली. हां. आणि जसं आपण लास्ट टाइम सांगितलं होतं की ड्रायव्हर रूम शेअरिंग आहे, तर आज सिल्वरवाल्यांनी पण एक ड्रायव्हर आणलाय आणि गोल्डवाल्यांनी पण आणलाय. तर सेम रूममध्येच 2 ड्रायव्हर राहणार आहेत. ओके. म्हणजे हे सिस्टम पण आपल्याला लक्षात ठेवायला पाहिजे. तसे बुकिंग चालू आहेत, एकदम व्यवस्थित आहे. आणि आम्ही पण आता थोड्या वेळाने जेवायला घेऊ. सर्वांचं झाल्याशिवाय आम्ही नाही जेवत. चला रेडी. खुशीचं कवर, ब्लँकेट, बेडशीट घेतलात? ओके चला. आणि इकडे काय गडबड आहे? बेडशीट कुठे घेतलाय? माझं सगळं काम झालंय. माणसाला आम्ही सोडून आलो. आता पप्पू बघूया किचनमध्ये काय करतो. काय करतो पप्प्या? काय करतो? जेवण बाबा. खूप एवढं आपला भात बी तुरतो ना. आमच्याकडे एक गोष्ट ना, आम्ही समजा मुंबईला कधी गेलो तर एक गोष्ट आम्हाला नेहमीच लक्षात राहतं की गावी एक शिटकून पण भात म्हणजे एक दाना पण भाताचा किंवा जेवणाचा
बोलतात ना Waste वेस्ट जात जात नाही. नाही. कारण इकडे आपल्याकडे प्राणी आहेत खायला. आता बघा किती भात होता ना, तर हेच मुंबईला असतं तर सरळ सरळ सांगायला काय वाटत नाही, सर्व गटारात जातो हो, किंवा कचऱ्यात डस्टबिन फेकून कचऱ्यामध्ये जातो. आणि मग ते कचऱ्यावाले काय म्हणजे काय कुठे जातात ते त्यांनाच माहिती. पण हे कसं आहे कोणाच्या तरी पोटात तरी जातं आणि चांगलं आहे, भात ताजा आहे हा. होय. तर हे आपण इथे लास्टला थोडीशी भाजी बोलतेस. आणि हे आता बुब्बूंना देणार आहे, त्यासोबतच एक आयडिया करणार आहे. बघा मी काय दाखवतो बघा तुम्हाला. इथे हे आपल्या त्या एक डॉग आहे ना, त्याला स्किनचा थोडासा इश्यू झालाय. बालू आहे ना, बाळू कालू तीन येतात. तर बालूला ह्यातली एक गोळी मी दिलेली आहे बघा. खाली ताट ठेवून काढ. काय सांग दिसेल ती, हे बघ एक गोळी दिली आहे. त्या डॉक्टरांनी दर 4 दिवसांनी एक गोळी द्यायला सांगितली. एक गोळी दिलेली आहे. आता ही दुसरी गोळी मी काढतो आणि त्या बालूच्या ताटातच द्यायची. ह्याच्यामध्ये मिक्स करून त्याला समजत नाही आणि खाऊन टाकतो. अशीच वेगळी दिली तर नाही खाणार. नाही खात नाही. ओके. तोंडात घेतात. चौथा हिस्सा कोणाला माहिती आहे? आमच्या इकडे ब्लॅक अँड व्हाईट बघ गाय येते. कव्या रत्नागिरी रेल्वे स्टेशन कुठे आहे? ठीक आहे. हा बघा, हा रत्नागिरी रेल्वे स्टेशन ना. आणि हा आहे ना रत्नागिरीचा रेल्वेचा लिंक रोड आहे बघा. दिसला काय? आपण नेहमी म्हणतो ना की बस स्टॉपला थांबायचं, तर ह्या रस्ता जिकडे एंड होतो ना तिकडे आपला बस स्टॉप आहे. हा आपला रेल्वे स्टेशन आणि हा असा रस्ता गेला आणि एकदम एंडला आपल्या रत्नागिरी रेल्वे स्टेशनचा बस स्टॉप आहे. आम्ही तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगतो ना की आमच्या इकडे होमस्टेला यायचं असेल तर रत्नागिरी रेल्वे बस स्टॉपला उतरायचं. तर तो बस स्टॉप ह्या रोडच्या एंडला, आता जाऊन दाखवतो बघा तुम्हाला. आणि ह्याच रस्त्याच्या एंडला काजल पण तिकडे समोर उभी असेल बघ. हा काय आता रस्ता चांगला बनवला ना. पहिला रस्ता एकदम कडबड होता. त्यामुळे गाडी जरा हळू चालवावी लागेल. नमस्ते सर्वांना. तर आपल्याकडे आता परत आपले गेस्ट आलेले आहेत, ते आता जातात आहेत आणि त्यांचा आपण परत एक रिव्ह्यू व्हिडिओ घेऊया की त्यांना इकडे येऊन कसं वाटलं. मला सर्वात आधी तुमचं नाव सांगा. नाव काय तुमचं? माझं नाव प्रणाली पंकज चुरी आणि आम्ही विरार मुंबईमधून आलेले आहोत. आणि आमचे सबस्क्रायबर कोण आहे यांच्यामधून? सबस्क्रायबर असं नाही आहे, पण मी यूट्यूब लाईक करत असते. पण आता मी करणार आहे, घरी गेल्यावरती करते. पण ह्यांना ऑलमोस्ट आमचं 95% फॅमिली सर्व माहिती आहे त्यांना. म्हणजे मी तुमची जी व्हिडिओ आहेत ना सुरुवातीपासून एका म्हणजे बघा ना आत्मीयतेने मी बघत आलेली आहे. त्यामुळे तुमच्या फॅमिलीत तुम्ही जर मला आता विचारलं कोण तुमचे नातेवाईक ते सगळं मला माहिती आहे. आणि अजूनपर्यंत आलेल्या एक्सायटेड पर्सन म्हणजे तुम्ही सर्वात जास्त होतात. असं थँक्यू. म्हणजे एकदम इगरनेसने बोलत होतात आमच्याशी. थँक्यू. आणि तुम्हा सर्वांना चौघांना कसं वाटलं इकडे राहून? चांगलं वाटलं. जेवण तुम्ही 2 दिवस स्टे घेतला होता गोल्डनचा बरोबर? तर तुम्हाला रूम कसे वाटले? छान वाटलं. जेवण रूम बद्दल मी स्पेशली सांगेन, मला म्हणजे घरचा फील आला की असं वाटलं नाही कुठल्या हॉटेल किंवा असं परक्या कुठल्या ठिकाणी आलेत. आपण आपल्या बेडरूममध्ये कसं असतो तसं मला फील आलं. आणि तुम्ही व्हेज पण घेतलात आणि नॉनव्हेज पण घेतलात. येस. तर कसं वाटलं जेवण तुम्हाला? छान होतं, अप्रतिम. मला वाटलं तुम्हाला आवडलं, ह्यांना नाही आवडलं का? मैं बाद में बोलूँगा, पहले इनका हो जाए. हाँ चलेगा, इनका वजह फिर आप बोलिए. हां. आणि हां, रत्नागिरीमध्ये कुठे फिरलात तुम्ही? हो, मी बरेच ठिकाणं फिरले. म्हणजे फिरण्यासारखं आहे इकडे येऊन असं? हो, खूप छान आहे. म्हणजे आम्ही दापोलीपासून सुरुवात केली होती. हम्म. मग दापोलीतून आम्ही त्या जेटी मार्गाने तो पण आम्ही खूप मस्त अनुभव घेतला. पाण्यातून म्हणजे जहाज आणि त्याच्यातून आमची येणारी गाडी हे आम्ही फर्स्ट टाइम अनुभव घेतला. आणि अजून आम्ही रत्नागिरीमध्ये गणपतीपुळे तिकडे पण आम्हाला छान दर्शन झालं. आणि नंतर आजूबाजूचा परिसर आम्हाला सर्व आवडला. ओके, चलो अभी आप बोलो, आपको पसंद आया? यहाँ पर रहने का मुझे बहुत पसंद आया. मैं अपना पहले परिचय दे दूँ. मैं कुत्तन सिंह, टैक्सी ड्राइवर जो टूरिस्ट को लेकर घूमता हूँ ऑल ओवर महाराष्ट्र एंड ऑल्सो इन ऑल ओवर इन इंडिया. तो ये मेरा बिजनेस है और एज ए टूरिस्टर और प्लस टूरिस्ट लोगों के साथ में मेरा टूरिस्ट का ही धंधा है, काम है. तो यहाँ पर मैं हमेशा आते रहता हूँ, लेकिन ऐसा एक्सपीरियंस अरे वाह. फूड स्टे एंड ओपन एयर बहुत अच्छा लगा. स्टेइंग बहुत अच्छा है. खाना इतना अच्छा था कि शायद मैंने काफ़ी दिनों के बाद ऐसा होम फूड जो होता है वो मिला. ऑल ओवर द एक्सपीरियंस वाज वेरी नाइस एंड नाइट स्टे एंड फॉर द सर्विस एक नंबर सर्विस, क्लीनिनेस एक नंबर, सब एकदम
बहुत मस्त था, जो किसी मेरे ख्याल से 5 स्टार होटल में मैं कभी कभी मिस कर देता हूँ, चीज़ नहीं मिलती। करेक्ट। तो इट वॉज ऑलमोस्ट आई कैन से 7 स्टार सर्विस। ओके, थँक्यू. हे एक आमचं म्हणजे टोकन ऑफ लव आहे, एवढं काही मोठं नाही आहे पण टोकन ऑफ लव समजून तुम्ही एक्सेप्ट करा. ओके, थँक्यू. आणि आम्ही काय आहे ते पण सर्वांना दाखवणार आहे. दाखवा. म्हणजे तुझे स्पेशली तुमच्या मम्मीसाठी आहे वरचा आणि हे वरचं तुमच्या मम्मीसाठी. फॅमिलीसाठी आहे. ओके, मग आम्ही एकत्र वरती येऊ आणि पण येस येस. चला थँक्यू.